याच्या अगोदर आपण हॅलो अल्केन्स या कन्सेप्टमध्ये आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन्स आपण डिस्कस करत होतो. त्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनला ज्या बेसिक टर्म्सची आपल्याला गरज होती, ज्यामध्ये आपण टाइप्स ऑफ सॉल्व्हंट्स आपण बघितला आणि त्यानंतर आपण न्यूक्लियोफिल बघितला आणि त्या न्यूक्लियोफिलची न्यूक्लियोफिलिसिटी आपण डिस्कस केला आणि त्यानंतर आपण आता न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आपण कशाला म्हणतात, त्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनचे किती प्रकार असतात आणि त्याचबरोबर त्याचं मेकॅनिझम काय असेल याबद्दल आपण आजच्या लेक्चरपासून आपण सुरुवात करत आहोत. तर फर्स्टली यू कॅन डिस्कस अबाउट द न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन, ज्याला आपण NSR आपण त्यांना म्हणतो. तर या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनसाठी आपण कधी म्हणू शकतो आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन, एखादा न्यूक्लियोफिल दुसऱ्या एखाद्या स्ट्रॉंग न्यूक्लियोफिलमुळे जर रिप्लेस होत असेल तर त्या रिॲक्शनलाच आपण काय म्हणतो आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन असं म्हणतात. जसं आपण एक एक्झाम्पल आपण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण असं पाहतो की हा तुमचा एक RH असेल, यांच्यासोबत आपण एक न्यूक्लियोफिल आपण घेतला. हा जो न्यूक्लियोफिल असेल तर हा न्यूक्लियोफिल या न्यूक्लियोफिलला किंवा लिव्हिंग ग्रुपला, याला आपण केमिस्ट्रीच्या भाषेमध्ये लिव्हिंग ग्रुप असं आपण त्यांना म्हणतो. हा जो लिव्हिंग ग्रुप असेल तर तो तुमचा वीक बेस असेल त्यांना आपण लिव्हिंग ग्रुप असं आपण त्यांना म्हणतो. आणि हा लिव्हिंग ग्रुप हा लिव्ह झाल्यानंतर त्या ठिकाणी जर एखादा न्यूक्लियोफिल येत असेल तर त्या प्रकारच्या रिॲक्शनला आपण काय म्हणतो, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन असं म्हणतात. आणि यापासून आपल्याला हा R हा न्यूक्लियोफिल आणि त्यानंतर हा X निगेटिव्ह असेल तर याला आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन असं म्हणतात. When one of the weak nucleophile is replaced by the strong nucleophile during the substitution reaction is called as the nucleophilic substitution reaction. It is also called as the displacement or replacement reaction. याला आपण डिस्प्लेसमेंट किंवा रिप्लेसमेंट रिॲक्शन असे आपण त्यांना म्हणू शकतो. मग ह्या ज्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहेत तर याच्या आपण बेसिकली टाइप्स आपण जर बघितला तर या टाइप्समध्ये आपण Sn1 असेल, Sn2 असेल, Sni असेल किंवा Sn अरोमॅटिक कंपाऊंड्स असेल, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आपण बघतो. त्यापैकी आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आपण हॅलो अल्केन्स बद्दल जर विचार करत असाल तर साधारणतः आपण 3 प्रकार आपण डिस्कस याच्यामध्ये करणार आहोत, ज्याला आपण Sn1, Sn2 आणि Sni अशा 3 प्रकारच्या रिॲक्शन्स आपण पाहतो. ज्याच्यामध्ये हा जो NSR असेल याच्यामध्ये आपण काय पाहतोय का, हा तुमचा Sn1 आपण त्याला म्हणू, दुसरा प्रकार जो असेल तर Sn2 म्हणतात आणि तिसरा जो प्रकार असेल तर त्याला आपण म्हणतो Sni असं आपण त्यांना म्हणतो. त्या 3 प्रकारच्या रिॲक्शन आपण जे असतील किंवा त्याला आपण म्हणू मेकॅनिझम, तर हे 3 टाइप्स आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये आपण या प्रकारच्या रिॲक्शन आपल्याला पुन्हापासून पाहायला मिळतात. असं जर विचार केला तर त्यामध्ये जनरली आपण असं म्हणतो की NSR ह्या जर रिॲक्शन आपण पाहिला तर एक तर तुमचा अल्किल हलाइड असेल किंवा एखादा अल्कोहोल असेल, यांच्यामध्ये आपल्याला न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन्स आर स्टार्टिंग by involving the alkyl halide or any alcohols. एखाद्या अल्किल हलाइडचा उपयोग केला जातो किंवा एखाद्या अल्कोहोलचा आपण उपयोग केला जातो. यानुसार आपण काय करतो का, यांच्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन, मग ती रिॲक्शन एकतर Sn1 असेल, Sn2 असेल किंवा Sni असेल. मग आता आपण डिस्कस करू का की Sn1 कधी म्हणायचा किंवा का म्हणायचा किंवा Sn2 कशाला म्हणतात किंवा Sn2 कधी कुणापासून घडतो, कधी घडतो, कशामुळे घडतो, या सर्व गोष्टीचं आपल्याला डिस्कशन या रिॲक्शन मेकॅनिझम मध्ये आपल्याला डिस्कशन करायचं आहे. तर नाउ टुडे डिस्कस अबाउट द फर्स्ट टाइप ऑफ न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन इज द Sn1 रिॲक्शन मेकॅनिझम. मग आपण सुरुवात करत असताना Sn1 रिॲक्शन मेकॅनिझम बद्दल आपण सुरुवात करू का, तर त्याच्यामध्ये आपण सुरुवात करत असताना Sn1 रिॲक्शन कशाला म्हणतात ते आपण डिस्कशन करू. तर हा Sn1 रिॲक्शन मेकॅनिझम. तर आता Sn1 रिॲक्शन मेकॅनिझम आपण पाहण्याच्या अगोदर आपण याच्या कंडिशन लक्षात घेऊ की Sn1 रिॲक्शन मेकॅनिझम हा कोणत्या कंडिशनला आपल्याला घडू शकतो. मी तर एक गोष्ट तुम्हाला क्लिअर केलेली आहे की या रिॲक्शनचा जो सबस्टेट असेल, जो रिॲक्टंट असेल, तर तो मी तुम्हाला सबस्टेट सांगितला जो की अल्किल हलाइड तरी असावा किंवा अल्कोहोल तरी असावा, असे तुम्हाला रिॲक्टंट आपल्याला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केले जातात.
मग आता हे जे असतात तर अल्कोहोल पण 3 टाईपचे आहेत आणि अल्किल हलाइड पण 3 टाईप्स आपण पाहतो, त्याला प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी असं म्हणतात. त्यापैकी Sn1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये या 3 प्रकारापैकी कोण पार्टिसिपेट होतो आणि कधी कोणता पार्टिसिपेट होत असतो याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. आणि म्हणून आपण Sn1 रिएक्शन मेकॅनिझम साठी पहिल्यांदा आपण कंडिशन्स आपण डिस्कस करू. तर त्यामध्ये आपण काय पाहतो का, कंडिशन्स फॉर दिस रिएक्शन. या रिएक्शनच्या कंडिशन कोणत्या असतील का, पहिल्यांदा आपण लक्षात घेऊ रिएक्टंट. तुम्हाला माहिती आहे कोणती केमिकल रिएक्शन होत असताना सबस्ट्रेट पासून आपण सुरुवात करतो. त्यामध्ये आपण जर बघितलं तर सबस्ट्रेट म्हणजे त्याच्यावर आपण अटॅक करणार आहात त्यांना आपण सबस्ट्रेट म्हणू. तर हे सबस्ट्रेट कोण असू शकतात का, तर हे सबस्ट्रेट जर आपण बघितलं ज्याच्यामध्ये आपण म्हणतोय पहा एक तर टर्शरी हलाइड किंवा अल्किल हलाइड आपल्याला असला पाहिजे. हा टर्शरी हलाइड जो असेल तर दे आर पार्टिसिपेट इन Sn1 रिएक्शन मेकॅनिझम ड्यू टू द प्रेझन्स ऑफ मोर स्टेरिक हिंड्रन्स. त्यांच्यामध्ये आपल्याला मोर स्टेरिक हिंड्रन्स असतो आणि त्यामुळे टर्शरी हलाइड्स ज्यावेळेस या रिएक्शन मध्ये किंवा NSR मध्ये पार्टिसिपेट होतो त्यावेळेस आपल्याला Sn1 रिएक्शन मेकॅनिझम आपल्याला पॉसिबल असते. म्हणून आपण टर्शरी अल्किल हलाइड आणि त्यासोबत पहा अँड द प्रायमरी अँड सेकंडरी हलाइड्स आल्सो. यांच्यामध्ये आपल्याला प्रायमरी आणि सेकंडरी पण आपल्याला हलाइड्स आपल्याला पार्टिसिपेट होऊ शकतात. पण ते कधी होतात त्यासाठी आपल्याला वेगळ्या रिएक्शन कंडिशन आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. मग आपण एनी रिएक्शन कंडिशन द टर्शरी अल्किल हलाइड्स कॅन शो द Sn1 रिएक्शन मेकॅनिझम असं आपण त्यांना म्हणू शकता. म्हणून आपण टर्शरी हलाइड साठी आपण ही एक ऑलवेज विच अंडरगो द Sn1 आणि प्रायमरी आणि सेकंडरी बद्दल आपल्याला शंका असते. त्यासाठी आपल्याला दुसरा आपण जर विचार केला तर रिएजंट आपल्याला महत्त्वाचा असतो. तर रिएजंट कोणता लागतो, तर तो रिएजंट आपण जर लक्षात घेतला तर रिएजंट्स म्हटल्यानंतर आपल्याला कोण असावा, न्यूक्लियोफिल असावा. पण तो न्यूक्लियोफिलिसिटी आपण डिस्कशन केलेली आहे आणि त्यानुसार न्यूक्लियोफिल कोणता असावा की ज्याला आपण न्यूट्रल न्यूक्लियोफिल असेल, ज्यांना आपण वीक न्यूक्लियोफिल असं आपण त्यांना म्हणतो. मग ज्यावेळेस आपण एखादा वीक न्यूक्लियोफिल आपण घेतो ज्याला आपण म्हणू शकता वीक न्यूक्लियोफिल. आणि वीक न्यूक्लियोफिल म्हटलात की आपल्या डोळ्यासमोर काय एक्झाम्पल यावे, तर त्याच्यामध्ये आपण एक्झाम्पल पाहत असताना एकतर जो तुम्हाला काय असेल पहा हा H2 असेल किंवा एखादा मिथिल अल्कोहोल असेल किंवा एखादा तुमचा इथिल अल्कोहोल असेल हा ETOH लिहितोय किंवा एखादा RCOOH ज्याला आपण ऍसिटिक ऍसिड आपण त्यांना म्हणू शकता. हे जर तुम्हाला प्रेझेंट असतील तर त्यावेळेस आपण काय म्हणू शकतो पहा, तर हे वीक न्यूक्लियोफिल म्हणून आपल्याला काम करते. पण याच्या सोबत एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची पहा, हे जे वीक न्यूक्लियोफिल्स आहेत दिस वीक न्यूक्लियोफिल्स विच ऍक्ट ॲज अ सॉल्व्हंट नथिंग बट द सॉल्व्हंट विच ऍक्ट ॲज अ weak nucleophile during the Sn1 reaction mechanism and this process is nothing but a solvation. त्याला आपण सॉल्व्हेशन असं म्हणतो. म्हणजेच हे तुम्हाला काय असतील पहा, तर तिसरा कन्सेप्ट आपण त्याला म्हणतो तर सॉल्व्हंट, ज्याला आपण म्हणू शकता हा सॉल्व्हंट आपल्याला मिळतो. तर तो सॉल्व्हंट कोणता असेल, तर तो सॉल्व्हंट कोणता असावा, तर तुम्हाला माहिती आहे पहा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट, ज्याला आपण म्हणतोय पहा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट. ज्यावेळेस आपण पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असतील त्या प्रेझेन्स असताना वीक न्यूक्लियोफिल असताना आणि ज्या प्रायमरी आणि सेकंडरी हलाइड्स मध्ये जर मोर स्टेरिक हिंड्रन्स असेल ते कॅन अंडरगो द Sn1 रिएक्शन मेकॅनिझम. म्हणजेच आपल्याला काय असेल पोलार प्रोटिक सॉल्व्हंट म्हटलात की यांना आपण पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असं आपण त्यांना म्हणतो. हेच तुम्हाला सॉल्व्हंट म्हणून पण काम करतील आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करतील पहा तोच न्यूक्लियोफिल म्हणून काम केला जातो. त्या न्यूक्लियोफिल आपण वीक न्यूक्लियोफिल असं आपण त्यांना म्हणू शकता. मग हे पोलार प्रोटिक सॉल्व्हंट झाला. तिसरी कंडिशन आपण असं म्हणतोय पहा की हा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट जो असेल तर हा प्रेझेंट असताना आपण काय करतोय पहा की पोलार प्रोटिक सॉल्व्हंट कॅन फॉर्म द एनी आयोनायझेशन ऑफ मोर स्टेरिक हिंड्रन्स रिएक्टंट और सबस्ट्रेट. सबस्ट्रेट जो असेल तो काय असला पाहिजे, स्टेरिक हिंड्रन्स जास्त असणारा पाहिजे. म्हणजे स्टेरिक हिंड्रन्स कसा असतो तुम्हाला जास्त प्रमाणात आपल्याला असलं पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी अल्किल ग्रुप किंवा ज्याला आपण म्हणू शकता ज्या ठिकाणी आपल्याला मोर इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप आपल्याला जास्त प्रेझेंट असतील अशा वेळेस आपण स्टेरिक हिंड्रन्स आपण त्यांना म्हणतो, ज्याला आपण तणाव असं आपण त्याला म्हणू. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला जास्त स्टेरिक हिंड्रन्स असेल अशा प्रायमरी किंवा सेकंडरी अल्किल हलाइड्स आपल्याला काय मिळेल पहा, तर Sn1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये पार्टिसिपेशन होतं. म्हणजे यांना जर आपल्याला पार्टिसिपेट करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय असायला पाहिजे, मोर स्टेरिक
हिंड्रन्स. तर हा मोर स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला असेल त्यावेळेस आपल्याला काय असेल पहा, प्रायमरी आणि सेकंडरी अल्किल हॅलाइड्स कॅन अंडरगो द Sn1 रिएक्शन मेकॅनिझम. तर ही आपण Sn1 रिएक्शन मेकॅनिझम साठी असलेली ही कंडिशन असेल. तर कंडिशन आपण आता तुम्ही म्हणाल की सर प्रायमरी सेकंडरीचं एखादं एक्झाम्पल सांगा. त्याचं एक्झाम्पल जर आपण बघितला ज्याच्यामध्ये आपण पाहतो CH3 CCH3 हा H असेल आणि हा तुमचा CH2 Br असेल. याला आपण घेतला तर याच्यामध्ये हा तर अल्किल हॅलाइड कोणता असेल, प्रायमरी. पण याच्यामध्ये हा जो ग्रुप असेल तर याची काय असेल तुम्हाला मोर स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला मिळतो. and therefore this alkyl halides is the primary alkyl halide and which undergo this condition reaction condition which undergo the Sn1 reaction mechanism. म्हणजेच आपल्याला त्यांना जर आपण प्रायमरी जरी असला आणि त्यांच्यामध्ये मोर स्टेरिक हिंड्रन्स असेल, सेकंडरी जरी असला तर त्याच्यामध्ये मोर स्टेरिक हिंड्रन्स असेल आणि या सॉल्व्हंटच्या आणि त्याचबरोबर न्यूक्लियोफिलची कंडिशन जर ती ओबे करत असेल तर त्यावेळेस आपल्याला काय म्हणता येईल पहा, Sn1 रिएक्शन मेकॅनिझम असं म्हटलं जातं. इज इट क्लिअर? तर Sn1 रिएक्शन मेकॅनिझम साठी रिक्वायर्ड असलेल्या या रिएक्शन कंडिशन आपण लक्षात ठेवायच्या. इथपर्यंत कळतो तुम्हाला? नेक्स्ट कन्सेप्ट आपण जाऊ पहा. तर आता या रिएक्शन बद्दल आपण विचार करू. Sn1 कशाला म्हणतात त्याच्यावरती आपण चर्चा करू आणि त्यानंतर आपण पुढे जाणार. तर आता Sn1 रिएक्शन मेकॅनिझम आपण कधी म्हणतो की ज्यावेळेस आपण युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन इज कॉल्ड एज Sn1 रिएक्शन मेकॅनिझम. त्याला आपण Sn1 आपण कधी म्हणतो तर त्यासाठी आपल्याला माहित असावं. याची डेफिनेशन मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेली आहे. जीओसी मध्ये मी तुम्हाला हे कन्सेप्ट सांगितलेली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला रिवाइज करतोय पहा. युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन याला आपण काय म्हणू शकता पहा, तर Sn1 रिएक्शन म्हणतात. युनि याचा अर्थ आपण काय म्हणू शकता पहा, तर मॉलिक्युलॅरिटी, वन मॉलिक्युलॅरिटी ज्यांची असेल, युनिमॉलिक्युलॅरिटी म्हणजे मॉलिक्युलॅरिटी इज इक्वल टू 1 असेल तर त्या रिएक्शनला आपण काय म्हणतोय पहा, Sn1 असं म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला मॉलिक्युलॅरिटी इज इक्वल टू 1 असेल तर त्यावेळेस आपण मॉलिक्युलॅरिटी कशाला म्हणतात, तर स्लो स्टेप मध्ये किंवा रेट डिटर्मिनेशन स्टेप मध्ये किती मॉलिक्युल्स इन्व्हॉल्व होतात, किती मॉलिक्युल्स पार्टिसिपेट होतात त्याला आपण मॉलिक्युलॅरिटी ऑफ द रिएक्शन असं म्हणतात. मग स्लो स्टेप मध्ये आपल्याला ही रिएक्शन ज्या ज्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन होताना एकच मॉलिक्यूल जर इन्व्हॉल्व होत असेल तर त्या रिएक्शनला आपण काय म्हणू पहा, युनिमॉलिक्युलर असं म्हणतो. त्यांनाच आपण Sn1 रिएक्शन मेकॅनिझम असं म्हटलं जातं. मग आता इथं न्यूक्लियोफिल, आता हा न्यूक्लियोफिल तर मी तुम्हाला आता सांगितलं न्यूक्लियोफिल कसा असावा, वीक असावा. बरोबर आहे, वीक न्यूक्लियोफिल आपल्याला गरजेचा असेल. बरोबर, हा न्यूक्लियोफिल जो असेल तर तो वीक असावा. त्यानंतर सबस्टिट्यूशनचा अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे रिप्लेसमेंट. याला आपण काय म्हणतो पहा, रिप्लेसमेंट असं आपण त्याला म्हणू. वन ऑफ द न्यूक्लियोफिल रिप्लेस बाय द अनदर न्यूक्लियोफिल त्याला आपण सबस्टिट्यूशन म्हणतो. आणि म्हणून आपण द युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन इज कॉल्ड एज द Sn1 रिएक्शन असं आपण त्यांना म्हणतात. ही डेफिनेशन आपल्याला झाली. त्यानंतर बघा पुढे आपण असं म्हणतो या रिएक्शनचा जो रिएक्टंट असेल तर प्रामुख्याने आपण कॉमनली कोणता असला पाहिजे, टर्शियरी अल्किल हॅलाइड्स असला पाहिजे. सेकंडरी पण इन्व्हॉल्व करू शकतो, प्रायमरी पण इन्व्हॉल्व करू शकतो, बट दे हॅव द स्टेरिक हिंड्रन्स. त्यांच्यामध्ये काय असला पाहिजे, स्टेरिक हिंड्रन्स असला पाहिजे. मग आपण कॉमन एक्झाम्पल आपण पाहत असताना याचा रेट आपण जर डिस्कस करत असाल तर त्यावरही आपण डिस्कशन करू. तर पहिल्यांदा आपण काय म्हणतोय का, सिंपल एक्झाम्पल ऑफ दिस रिएक्शन. या रिएक्शनचा आपण एक्झाम्पल जर बघितला तर त्या एक्झाम्पल मध्ये आपण काय पाहतोय पहा, एखादा तुम्ही हा C हा तुमचा R1 हा तुमचा R2 असेल आणि हा तुमचा काय असेल पहा, हा R3 असेल आणि इथं तुम्हाला एखादा X दिलेला असेल तर हा तुमचा काय असेल पहा, टर्शियरी अल्किल हॅलाइड असेल. बरोबर आहे, हा टर्शियरी अल्किल हॅलाइड आपण म्हणू. या टर्शियरी अल्किल हॅलाइड सोबत आपण एखादा न्यूक्लियोफिल आपण रिॲक्ट केला. न्यूक्लियोफिल आपण कसा घेणार आहात, वीक न्यूक्लियोफिल आपण घेणार आहात. हा तुमचा टर्शियरी हॅलाइड असेल असं आपण लक्षात ठेवा, लक्षात राहील. त्यानंतर हा कसा असेल, वीक न्यूक्लियोफिल असेल. याला आपण काय म्हणतो, वीक न्यूक्लियोफिल. त्यानंतर आपण काय म्हणतो, द अनदर इम्पॉर्टंट कंडिशन इज द पोलार प्रोटिक सॉल्व्हंट. बरोबर आहे, पोलार प्रोटिक सॉल्व्हंट जर म्हटला तर आपण इथं काय घेऊ शकतो, तर एखादा H2 आपण घेतला.
बरोबर आहे. आता न्यूक्लियोफिल म्हणून कोण काम करणार आहे मग हा तुमचा काय असेल H2. हा H2 याच्यामध्ये आपल्याला न्यूक्लियोफिल म्हणून काम करतो आणि या प्रोसेसलाच आपण काय म्हणताय पहा सॉल्व्होलिसिस. सॉल्व्होलिसिस असं आपण त्यांना म्हणतो. मग हे सॉल्व्होलिसिस किंवा हायड्रेशन आपण त्यांना म्हणू शकता. वॉटर ॲज अ सॉल्व्हंट असेल. मग या रिएक्शन मध्ये आपल्याला काय प्रोडक्ट आपल्याला मिळतो का तर त्यासाठी आपण रिप्लेसमेंट आहे म्हणजे याची रिप्लेसमेंट आपल्याला X निघून जाणार आहे आणि त्या ठिकाणी हा न्यूक्लियोफिल आपल्याला येणार आहे. आणि ते जर आपण घेतला तर इथं तुम्हाला काय मिळेल पहा हा R1 असेल, हा तुमचा R2 असेल, हा R3 असेल आणि इथं तुम्हाला काय मिळेल पहा OH आपण घेतला. न्यूक्लियोफिल म्हणजे तुम्ही काय घेऊ शकता OH आपण घेतला तर हे तुम्हाला प्रोडक्ट आपल्याला फॉर्मेशन होईल. किंवा त्या ठिकाणी आपण काय जोडू शकता पहा एक न्यूक्लियोफिल आपण जोडला तरी आपल्याला अडचण येणार नाही. तर याला आपण म्हणतो Sn1 रिएक्शन असं आपण त्यांना म्हणतो. बघा कंडिशन बघा एकतर अल्किल हॅलाइड आहे तो अल्किल हॅलाइड कसा असेल अल्किल हॅलाइड मध्ये गुंतू नका. तुम्हाला अल्किल हॅलाइडच्या ऐवजी अल्कोहोल पण असू शकतो. तर त्यासाठी आपल्याला कोणताही कंपाऊंड असू द्या त्या कंपाऊंड्स मध्ये आपण रिएक्शन कंडिशन काय तर तुमचा सबस्ट्रेट जो असेल तर मोर स्टेरिक हिंड्रन्स असायला पाहिजे. हा टर्सरी आहे म्हणजे याचं मोर स्टेरिक हिंड्रन्स आहे. बरोबर आहे. हा मोर स्टेरिक हिंड्रन्स आहे त्याला आपण म्हणतो स्टेरिक हिंड्रन्स. स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला काय असेल पहा जास्तीचं असेल आणि त्यामुळे आपण टर्सरी अल्किल घेतला. न्यूक्लियोफिल आपण घेतला तर वीक म्हणजे तुमचा सॉल्व्हंट जो असेल तर तोच तुम्हाला काय असेल न्यूक्लियोफिल म्हणून काम करेल त्यांना आपण वीक न्यूक्लियोफिल असं म्हणतो. आणि त्यानंतर तुम्हाला काय असेल पहा हा तयार होणारा कंपाऊंड जो असेल तर त्याला आपण काय म्हणू पहा तर तो कंपाऊंड आपल्याला कसा बनतो तर रिप्लेस करून एक लिव्हिंग ग्रुप निघून जातो आणि त्या ठिकाणी तुम्हाला न्यूक्लियोफिल येतो. याला आपण एक लिव्हिंग ग्रुप असं आपण त्यांना म्हणतो. बरोबर आहे. आणि त्यासाठी आपण आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की या रिएक्शन मध्ये बेटर लिव्हिंग ग्रुप आपल्याला असला पाहिजे ज्याला आपण गुड लिव्हिंग ग्रुप असं आपण त्यांना म्हणतो. आणि जेवढे वीक बेसेस असतात तर तो तुमचा काय असेल पहा बेटर लिव्हिंग ग्रुप असतो. आणि तो बेटर लिव्हिंग ग्रुप म्हणजे आपण जर हायड्रोजनचा विचार केला तर त्यामध्ये आपण काय म्हणतो R इज द बेटर लिव्हिंग ग्रुप दॅन द Br निगेटिव्ह दॅन द क्लोरीन लिव्हिंग ग्रुप दॅन द फ्लोरीन लिव्हिंग ग्रुप. यांना आपण लिव्हिंग ग्रुप ऑर्डर आपण त्यांना म्हणू शकता. तर ही ऑर्डर पण आपण लक्षात ठेवा की लिव्हिंग ग्रुप ऑर्डर आपल्याला पाहायला मिळते. टॉसुलेट आपल्याला पाहायला मिळतात तर ते पण आपण लक्षात घेऊ. पण आपल्याला एवढं तरी अल्किल हॅलाइड बद्दल आपल्याला काय असेल पहा I निगेटिव्ह हा तुमचा बेटर लिव्हिंग ग्रुप असतो. आणि त्यामुळेच आपण काय म्हणू शकता पहा की याच्यामध्ये आपण डिस्कस करत असताना Ri इज मोर रिएक्टिव्ह दॅन द Rbr दॅन दी RCl दॅन दी RF असे आपण त्यांना म्हणू शकता. मग अल्किल हॅलाइडची कंपॅरेटिव्हली जर आपल्याला स्टडी करायची असेल तर लिव्हिंग ग्रुप टेंडन्सी नुसार आपल्याला अल्किल आयोडाइड इज मोर रिएक्टिव्ह दॅन द अल्किल ब्रोमाइड अल्किल क्लोराइड अँड अल्किल फ्लोराइड असे आपण त्यांना म्हणतो. त्यानंतर बघा या रिएक्शनचा आपण मेकॅनिझम आपण पाहणार आणि ते मेकॅनिझम आपण कशा पद्धतीने होतं ते आपण लक्षात घेऊ. तर आता मेकॅनिझम आपण डिस्कस करू. तर याचं एक्झाम्पल जर पाहायचं असेल तर मी डायरेक्ट एक एक्झाम्पल घेतोय. हा तुमचा CH3 हा CH3 हा CH3 असेल हा Br आपण घेतला. याच्यासोबत आपल्याला इथं वॉटर मॉलिक्यूल आपल्याला दिलेला असेल तर वॉटर मॉलिक्यूल जर असेल तर याला आपण काय म्हणतोय पहा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट आहे. आणि तो पोलार प्रोटिक सॉल्व्हंट हा तुमचा काय काय म्हणून काम करतो तर वीक न्यूक्लियोफिल म्हणून काम करतो. आणि त्यानुसार तुम्हाला तयार होणारा प्रोडक्ट हा काय मिळेल पहा CH3 आणि हा तुमचा OH ग्रुप आपल्याला मिळतो. तर याला आपण काय म्हणू पहा इट इज द एक्झाम्पल ऑफ Sn1 रिएक्शन असं म्हटलं जातं. मग आता हे एक्झाम्पल आपण पुढे कंटिन्यू मेकॅनिझम मध्ये आपण करू. ते मेकॅनिझम कशा पद्धतीने होतं ते आपण डिस्कशन करणार आहोत. तर हे आपल्याला त्या रिएक्शन बद्दल आपल्याला माहिती असावी. नेक्स्ट आपण पुढच्या सेगमेंट मध्ये आपण काय पाहतोय पहा तर मेकॅनिझम ऑफ दिस रिएक्शन. या रिएक्शनचं मेकॅनिझम आपण डिस्कशन करू. तर आता मेकॅनिझम मध्ये आपण पहिल्यांदा काय पाहणार आहोत आता एक एक्झाम्पल आपण घेतला की हा टर्सरी ब्युटिल हा तुमचा टर्सरी ब्युटिल ब्रोमाइड आपण घेतला. बरोबर आहे. हा टर्सरी ब्युटिल ब्रोमाइड असेल यांच्यासोबत आपण काय करणार आहोत पहा ही जी पहिली स्टेप असेल तर याच्यामध्ये आपल्याला काय होते पहा ही जी स्टेप असेल तर इथं तुम्हाला काय असेल पहा एक न्यूक्लियोफिल असेल ज्याला आपण इथं वॉटर मॉलिक्यूल आपण लिहिलेला आहे. बरोबर आहे. हा वॉटर मॉलिक्यूल इलेक्ट्रॉन पेअर डोनेट करतो म्हणजे तो काय असेल बेसिक नेचरचा असेल म्हणजे बेस म्हणून काम करू शकतो. तो वीक बेस असतो हे आपल्याला माहिती आहे. आणि जे वीक बेस असतात त्यांनाच आपण काय म्हणू पहा वीक न्यूक्लियोफिल असे आपण त्यांना म्हणतो. मग हा वीक न्यूक्लियोफिल जो असेल तर हा वीक न्यूक्लियोफिल आपल्याला यांच्यासोबत इंटरॅक्ट होतो. इंटरॅक्ट होत असताना
या स्टेप मध्ये काय होतं पहा, याच्यावर पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज हा पार्शियल निगेटिव्ह चार्ज आपल्याला पाहायला मिळतो आणि या पॉझिटिव्ह चार्जवर इलेक्ट्रॉन डेन्सिटी आपल्याला प्रोव्हाइड करणारे कोण असतील पहा, स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला निर्माण करतात आणि स्टेरिक हिंड्रन्स आपल्याला निर्माण होत असताना थोड्या प्रमाणामध्ये या न्यूक्लियोफिलचं काय होतंय पहा, इंटरॅक्शन आपल्याला होतं आणि त्यामुळे हा जो बॉन्ड असेल कार्बन आणि Br मधला जो बॉन्ड असेल तर तो वीक बनतो आणि त्यामुळे आपल्याला काय होईल पहा, ड्यू टू द मोर स्टेरिक हिंड्रन्स इन टर्शियरी अल्किल हॅलाइड्स which self undergo the heterolytic bond fission and formation of carbocation as an intermediate species. मग आपण महत्वाची गोष्ट मी तुम्हाला बोलली की आता काय म्हणतो मी की या Sn1 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये काय प्रकार घडत असतो की ज्यावेळेस आपण एखादा कार्बन आणि Br मधलाच बॉन्ड का ब्रेक होतो, याच्या मागचं कारण काय, तर या कार्बन मिथिल ग्रुपचं स्टेरिक हिंड्रन्स होतं आणि स्टेरिक हिंड्रन्स होत असल्यामुळं आणि सोबत याच्या न्यूक्लियोफिलचं इंटरॅक्शन होत असल्यामुळं आपल्याला काय होतं, या कार्बन आणि Br मधला बॉन्ड वीक बनतो आणि तो हेटेरोलिटिकली बॉन्ड फिशन होतं आणि त्यापासून तुम्हाला हा लिव्हिंग ग्रुप जो असेल तर तो लिव्हिंग ग्रुप हा रिमूव्ह होतो आणि त्या कार्बन आयटमवर इलेक्ट्रॉन डिफिशियन्सी आपल्याला बनते आणि तो कार्बन आयटम पॉझिटिव्ह चार्ज बनतो आणि कार्बन आयटम पॉझिटिव्ह चार्ज बनत असेल तर त्यांना आपण कार्बोकॅटायन असं म्हटलं जातं. मग आता आपल्याला याच्यापासून आपल्याला काय मिळतो पहा, हा कार्बोकॅटायन आपल्याला बनतो. हा तुमचा CH3 असेल, हा CH3 असेल, हा CH3 असेल आणि हा तुमचा पॉझिटिव्ह चार्ज असेल. याला आपण काय म्हणू पहा, तर कार्बोकॅटायन आपण त्यांना म्हणतो. हा कार्बोकॅटायन आणि हा तुमचा Br लिव्हिंग ग्रुप आपल्याला निघतो. मग आता पहा, या स्टेप मध्ये न्यूक्लियोफिलची कुठली इन्व्हॉल्वमेंट आहे का, तर नाही. तर हा स्टेरिक हिंड्रन्स मुळे बॉन्ड फिशन होतो. म्हणजे पार्टिसिपेट होणारा हा जो सबस्टन्स असेल तर तो एकच आहे, म्हणजे एकच मॉलिक्यूल स्लो बॉन्ड ब्रेक ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी स्लो स्टेप असते. ते आपण नक्की लक्षात ठेवा. म्हणून आपण याला काय म्हणू पहा, स्लो स्टेप आपण त्यांना म्हणतो. आणि ही जर स्लो स्टेप असेल तर यालाच आपण काय म्हणू शकता, रेट डिटर्मिनेशन स्टेप असं आपण त्यांना म्हणतो. या स्लो स्टेप मध्ये आपल्याला काय फॉर्मेशन झाला, तर हा कार्बोकॅटायन तयार झाला, कार्बोकॅटायन. आणि जर कार्बोकॅटायन आपल्याला तयार होत असेल तर याचा अर्थ आपण काय म्हणतो, हा प्लॅनर असतो. त्याला आपण काय म्हणू, प्लॅनर जिओमेट्रीचा आपल्याला हा स्पेसिस आपल्याला बनतो. म्हणजेच हा sp3 चा होता, हा तुम्हाला काय बनला, sp2 चा आपल्याला बनला. हा sp2 हायब्रिडाइज्ड असतो आणि त्यामुळे त्याच्याकडे एक व्हॅकंट p ऑर्बिटल आपल्याला प्रेझेन्स असतो आणि व्हॅकंट p ऑर्बिटल प्रेझेंट असताना हा कार्बोकॅटायन हा मोर स्टेबल आहे कुणापेक्षा, यांच्यापेक्षा. म्हणून तरी आपल्याला इथला कार्बन आणि Br मधला बॉन्ड इझिली आपण ब्रेक केला, कारण तिथं स्टेरिक हिंड्रन्स होता आणि त्यामुळे आपल्याला इथे काय मिळालं पहा, कार्बोकॅटायन आपल्याला मिळतो. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा कार्बोकॅटायन आपल्याला इंटरमिडिएट बनतो त्यावेळेस आपण त्या रिएक्शन मध्ये रिअरेंजमेंट आपल्याला पॉसिबल आहे. मग रिअरेंजमेंट म्हटल्यानंतर आपण काय म्हणतोय पहा, शिफ्टिंग ऑफ हायड्राइड, मिथानाइड्स अँड फिनाइल ग्रुप अँड टू फॉर्म द स्टेबल कार्बोकॅटायन. मग त्यांच्यामध्ये शिफ्टिंग आपण करतो. त्याची ऑर्डर मी तुम्हाला सांगितलेली आहे, ती कशा पद्धतीने होतात ते मी तुम्हाला सांगितलंय. त्यासाठी तुम्ही ते लेक्चर बघू शकता. आणि त्याचबरोबर आपण पुढे काय म्हणतो, रिंग एक्सपान्शन आपल्याला होतं आणि हे रिंग एक्सपान्शन कसं होतं, त्यासाठी कोणती कंडिशन आहे, त्या सर्व गोष्टी आपण याच्या अगोदरच्या लेक्चर मध्ये डिस्कशन केलेलं आहे. आणि त्यामुळे कार्बोकॅटायन बनवून कार्बोकॅटायन हा जर इंटरमिडिएट बनत असेल तर त्या रिएक्शन मध्ये रिअरेंजमेंट पॉसिबल असतं, हे आपण लक्षात घ्या. आणि हे रिअरेंजमेंट आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे त्याच्यावर आपलं डिस्कशन याच्या अगोदर झालेलं आहे. म्हणजे इथं रिअरेंजमेंट आर पॉसिबल, म्हणजे रिअरेंजमेंट हे रिअरेंजमेंट आपल्याला पॉसिबल आहे. मग रिअरेंजमेंट आपल्याला जर होत असेल तर त्यावेळेस आपल्याला मोर स्टेबल प्रोडक्ट आपल्याला मिळतो. म्हणजे या रिएक्शनचा रेट पण तुमच्या लक्षात येत असेल की हा रेट कोणावर डिपेंड आहे, तर फॉर्मेशन ऑफ और स्टेबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन. बरोबर आहे, कारण कार्बोकॅटायन जेवढा मोर स्टेबल बनला तेवढी त्याची रिॲक्टिव्हिटी आपल्याला काय मिळेल पहा, रेट डिपेंड असेल किंवा रेट आपल्याला फाइंड आउट करता येईल. आणि त्यामुळे आपण काय म्हणतोय पहा, RDS या स्टेपला आपण स्लो स्टेप, रेट डिटर्मिनेशन स्टेप असं म्हटलं जातं. आता बघा नेक्स्ट आपण पुढे काय पाहतो. नेक्स्ट स्टेप मध्ये आपण पुढे मी कंटिन्यू करू शकतो. याला आपण एक स्टेप आपल्याला मिळाली. दुसऱ्या स्टेप मध्ये आपण काय पाहतो, हा तुमचा जो CH3 हा CH3 हा CH3 हा पॉझिटिव्ह चार्ज असेल तर हा जर प्लॅनर असेल तर याच्यावर आपल्याला काय असेल पहा, हा वॉटर मॉलिक्यूल जो असेल तर या वॉटर मॉलिक्यूल्सला आपण न्यूक्लियोफिल पण म्हणू शकता किंवा पोलार प्रोटिक सॉल्व्हंट असे म्हणू शकता. मग याच्यामध्ये होतंय काय पहा, याच्यामध्ये होणार आहे काय, तर याच्यामध्ये आपण एक तर आपण काय पाहिलं,
की हा न्यूक्लियोफिल आहे म्हणजे इलेक्ट्रॉन रिच सेंटर आहे, हा कार्बोकॅटॅयन आहे म्हणजे इलेक्ट्रॉन डिफिशियंट आहे. याचा अर्थ आपण काय म्हणतो, दिस ऑक्सिजन आयटम्स ऑफ वॉटर कॅन डोनेट द इलेक्ट्रॉन पेअर्स टू दी कार्बन आयटम और इलेक्ट्रॉन डिफिशियंट कार्बन आयटम ऑफ कार्बोकॅटॅयन. मग आपल्याला इथं तुम्हाला एक तुम्हाला ट्रान्झिशन स्टेट आपल्याला पाहायला मिळते, ज्याला आपण CH3, हा तुमचा CH3 असेल आणि हा तुमचा CH3 असेल आणि याच्यावर आपल्याला काय होईल पहा, तर हा तुमचा तयार होणारा जो असेल तर हा O, हा H असेल आणि हा तुमचा H असेल. असा तुमचा एक इंटरमिडिएट आपल्याला बनवू शकतो, बरोबर आहे, ज्याला आपण ट्रान्झिशन स्टेट असे म्हणू शकता. त्यानंतर मग आपल्याला पुढची स्टेप जी असेल तर ही स्टेप जी असेल अटॅकिंग ऑफ न्यूक्लियोफिल आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह आहे, इलेक्ट्रॉन डिफिशियंट इलेक्ट्रॉन रिच सेंटर यांच्यामध्ये जर अट्रॅक्शन जास्त राहील म्हणजे त्याचा अर्थ ही जी रिएक्शन असेल तर ती काय असेल, फास्ट रिएक्शन असेल. मग आता बघा याच्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, दिस न्यूक्लियोफिल विच अटॅक ऑन front side as well as the back side due to the presence of vacant orbital on the carbon atom of carbocation. या कार्बोकॅटायन्सच्या एका फ्रंट साइडला आणि बॅक साइडला अटॅकिंग आपल्याला पॉसिबल आहे. का पॉसिबल आहे, कारण तुमचा OH न्यूक्लियोफिल जो असेल किंवा एखादा वॉटर न्यूक्लियोफिल जो असेल तर तो न्यूक्लियोफिल फ्रंट साइडला पण अटॅक करू शकतो आणि बॅक साइडला पण अटॅक करू शकतात. आणि हे जर आपल्याला होत असेल तर त्यातून तुम्हाला जर हा कायरल कार्बन आयटम असेल तर तुम्हाला त्यांच्यापासून 50% रिटेन्शन आणि 50% इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला मिळतात. आणि म्हणून त्या मिक्सरला आपण रेसिमिक मिक्सर म्हणतो. आणि असं रेसिमिक मिक्सर बनवणारी जी रिॲक्शन असते त्या रिॲक्शनला आपण काय म्हणायचं पहा, रेसिमायझेशन असं आपण त्यांना म्हणतो. आणि म्हणून आपल्याला इथं तुम्हाला हा 50% रिटेन्शन आणि 50% इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला मिळतो. मग आता याच्यापासून आपल्याला पुढे काय होणार पहा, तर याच्यातला तुमचा हा H निघून जाईल आणि त्यानंतर हे इलेक्ट्रॉन पेअर इथे येतील आणि तयार होईल तुमचा हा C, हा CH3 हा CH3 आणि हा तुमचा OH ग्रुप असेल. असा एक प्रोडक्ट आपल्याला मिळेल. दुसरा तुम्हाला काय मिळेल पहा, हा OH, हा CH3 आणि हा तुमचा CH3. आता याला आपण काय म्हणू, फ्रंट साइडनी जर अटॅक करत असेल तर त्याला आपण काय म्हणू, रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट, बरोबर आहे. आणि हा काय असेल, इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपण त्यांना म्हणतो. पण हे कधी आपण उपयोगात आणायचे, ज्यावेळेस आपण हा कार्बन आयटम हा कायरल असेल आणि त्यावेळेस आपल्याला या पूर्ण प्रोसेसलाच आपण काय म्हणतोय पहा, या पूर्ण प्रोसेसला आपण काय म्हणतो, रेसिमायझेशन. कारण तुम्हाला काय असेल पहा, हा 50% आणि हा 50% तुम्हाला बनतो आणि त्या मिक्सरलाच आपण रेसिमिक मिक्सर म्हणतात. आणि अशी रेसिमिक मिक्सर बनवणारी जी रिॲक्शन असेल त्याला आपण काय म्हणतोय पहा, रेसिमायझेशन म्हणतात. मग याच्यामध्ये आपण काय पाहतोय पहा, पण हे कधी एक्सप्लेन करा, इफ द गिवन कंपाऊंड्स और पार्टिसिपेट सबस्ट्रेट विच कंटेन द कायरल कार्बन आयटम. जर कायरल कार्बन आयटम असेल तर हा जर S असेल तर तुम्हाला S चा पण मिळतो आणि R चा पण मिळतो. याच्यामध्ये आपण काय म्हणतात, 50% इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन, 50% रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट म्हणतात. म्हणून Sn1 ला काय म्हणायचं आपण, रेसिमायझेशन असं आपण त्यांना म्हणू शकता. तर हे त्याचं मेकॅनिझम आहे, बरोबर आहे. आता त्याच्या मेकॅनिझम मध्ये आपण काय पाहतो का, याच्यावरून आपण काय कन्क्लुजन काढू शकता, तर ते कन्क्लुजन मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता पहिल्यांदा आपण काय म्हणतोय पहा, याच्यामध्ये आपण काय म्हणू, पहिल्यांदा इट इज टू स्टेप मेकॅनिझम. म्हणजे आपल्याला काय मिळेल पहा, याच्यामध्ये 2 स्टेप मेकॅनिझम आपल्याला पाहायला मिळतो, बरोबर आहे. तर आता इथे बघा 2 स्टेप मेकॅनिझम जर आपण बघितला तर त्या 2 स्टेप मध्ये आपण कोणती पाहिला, तर ही तुम्हाला स्लो स्टेप आहे. तर स्लो स्टेप आपण जर बघितला तर त्या स्लो स्टेप मध्ये आपल्याला काय पाहायला मिळालं, फॉर्मेशन ऑफ कार्बोकॅटॅयन. त्यानंतर आपण दुसऱ्या फास्ट स्टेप मध्ये आपण काय केलं, फॉर्मेशन ऑफ रेसिमिक मिक्सर. असा आपल्याला 2 स्टेप आपल्याला इन्व्हॉल्व होतात आणि म्हणून आपण याला काय म्हणू पहा, 2 स्टेप मेकॅनिझम असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पहा, नेक्स्ट आपण पुढे काय पाहणार आहोत, तर 2 स्टेप मेकॅनिझम मध्ये आपण काय पाहतो की युनिमॉलिक्युलर म्हणतो किंवा रेट ऑफ रिएक्शन आपण या स्लो स्टेपला म्हणतात. मग याचा रेट लिहायचा असेल तर काय लिहितो, रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू सबस्ट्रेट. म्हणजे या रिएक्शनचा रेट जो असेल तर तो कशावर अवलंबून असेल, तर तो सबस्ट्रेटवर डिपेंड असेल. आता बघा सबस्ट्रेटवर डिपेंड आहे म्हणजे त्याचा ऑर्डर ऑफ रिएक्शन काय असेल, ऑर्डर ऑफ रिएक्शन तुम्हाला 1 मिळेल. त्याचबरोबर मॉलिक्युलॅरिटी जर आपण बघितला तर त्यावेळेस आपण काय म्हणतो, 1 आहे, बरोबर आहे. म्हणून आपण याला काय म्हणतो पहा,
Sn1 रिएक्शन असं आपण त्यांना म्हणू शकतो. त्यानंतर बघा पुढे आपण आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्याच्यामध्ये रेट ऑफ रिएक्शन इज ऑल्सो डिपेंड्स अपॉन द स्टेबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन. कार्बोकॅटायनच्या स्टेबिलिटीवर अवलंबून आहे. म्हणजेच आपण पहिल्यांदा असं म्हणू शकता द रेट ऑफ रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्टेबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन. कार्बोकॅटायनच्या स्टेबिलिटीवर आपल्याला तो डिपेंड आहे. मग आता स्टेबिलिटी बद्दल, कार्बोकॅटायनच्या स्टेबिलिटी बद्दल आपण जीओसी मध्ये आपण शिकलेला आहे. जो कोणता हलाइड असेल किंवा जो कोणता तुमचा अल्कोहोल असेल ज्यांच्यामध्ये मोर स्टेरिक हिंड्रन्स आहे आणि त्यांची रिएक्शन मध्ये इन्व्हॉल्वमेंट आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन मध्ये करत असाल आणि त्यांच्यापासून जर मोर स्टेबल कार्बोकॅटायन बनत असेल तर त्यांची रिएक्टिव्हिटी पण आपल्याला जास्त असते आणि त्यामुळे आपल्याला रिएक्टिव्हिटी म्हणजे विच ऑफ द फॉलोइंग स्पेसिस कॅन फास्टली अंडरगो द Sn1 रिएक्शन मेकॅनिझम अशा टाइप मध्ये तुम्हाला क्वेश्चन आपल्याला विचारले जाऊ शकतात. आणि ती स्टेबिलिटी ऑर्डर मी तुम्हाला सांगितली, त्याच्या अगोदर पण सांगितलेले, आणखी एकदा तुम्हाला इतर सांगण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्याला तुम्ही नोट करण्याचा प्रयत्न करावा. तर पहिल्यांदा आपण असं म्हणतोय का हा तुमचा CH2 हा NH2, तर हा तुमचा पॉझिटिव्ह चार्ज हा कधी येणार आहे जर याला Cl जोडलेला असेल तर, म्हणजेच आपण CH2 NH2 आणि हा तुमचा Cl असेल तर त्यावेळेस यांच्यासोबत आपण जर स्लो स्टेप मध्ये ठेवला तर त्यांच्यापासून तुम्हाला हा कार्बोकॅटायन बनतो आणि हा रेझोनन्स मुळे याला आपण काय म्हणतो का स्टेबिलिटी आपल्याला पाहायला मिळते, प्लस एम इफेक्ट आपल्याला घडतो आणि त्यामुळे आपल्याला हा मोर स्टेबल आपल्याला बनतो. आणि त्यानंतर आपण पुढे जात आहे पहा याची तुम्हाला असेल त्यानंतर तुमचा CH2 हा OR लिहा किंवा OH आपण त्याला म्हणतो, हा तुमचा मोर स्टेबल असेल. बरोबर आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट आपण पुढे पाहणार आहोत ज्याच्यामध्ये आपण हा ट्रायसायक्लोप्रोपिल मिथिल हा जो तुमचा कार्बोकॅटायन असेल तर तो कार्बोकॅटायन हा मोर स्टेबल असतो. डान्सिंग रेझोनन्स मी तुम्हाला सांगितलं होतं त्यानुसार तुम्हाला हे मोर स्टेबल असेल. त्याच्यानंतर येणारा कोण असेल बघा, त्याच्यानंतर कोण असेल तर हा तुमचा हा पॉझिटिव्ह चार्ज असेल याच्यामध्ये होतो. त्यानंतर तुम्हाला काय असेल बघा हा पॉझिटिव्ह चार्ज असेल. बरोबर आहे. याला आपण सायक्लोप्रोपिल मिथिल कार्बोकॅटायन असं म्हणतात. त्याच्यानंतर कोण असेल तुम्हाला याच्यानंतर येतो PH3C पॉझिटिव्ह, त्यानंतर PH 2 टाइम्स CH पॉझिटिव्ह आपण त्याला म्हणतो. त्याच्यानंतर कोण येतो पहा याच्यामध्ये आपल्याला हा सायक्लोप्रोपिन आणि याच्यामध्ये ट्रोफोलियम कॅटायन आपल्याला येत असतो, तो पण मोर स्टेबल असतो. म्हणजे मी तुम्हाला इथे असे लिहू शकतो पहा याच्यामध्ये आपल्याला हा नियर अबाउट सेम ट्रोपोलियम हे मी तुम्हाला याच्या अगोदर ऑर्डर लिहून दिलेली आहे. हा ट्रोपोलियम असेल, त्यानंतर तुम्हाला काय असेल पहा हा PH3C पॉझिटिव्ह असेल, त्यानंतर PH2CH पॉझिटिव्ह असेल आणि त्यानंतर तुम्हाला काय असेल पहा टर्शरी, त्यानंतर असेल PHCH2 पॉझिटिव्ह असेल, त्यानंतर तुम्हाला काय असेल पहा हा सेकंडरी, त्यानंतर तुम्हाला प्रायमरी असेल, त्यानंतर तुमचा CH3 पॉझिटिव्ह असेल, त्यानंतर तुमचा PH पॉझिटिव्ह असेल फिनिल, त्यालाच आपण C6H5 पॉझिटिव्ह आपण त्याला म्हणू फिनिल कार्बोकॅटायन. त्यानंतर तुमचा विनिल कार्बोकॅटायन म्हणजे हा तुमचा विनिल कार्बोकॅटायन असेल आणि त्यानंतर तुमचा हा इथायनिल कार्बोकॅटायन असेल. तर हे जे तुम्हाला कार्बोकॅटायन असतील तर ही ऑर्डर आपल्याला त्याच्यामध्ये माहित असावी. ही ऑर्डर जो कोणता अल्किल हलाइड यांच्यापैकी कार्बोकॅटायन आपल्याला जर तयार होत असेल तर हे मोर स्टेबल कार्बोकॅटायन्स आपल्याला मिळतील आणि जो मोर स्टेबल कार्बोकॅटायन असेल तोच तुम्हाला त्याची रिएक्टिव्हिटी आपल्याला ग्रेटर आपल्याला पाहायला मिळते. असा आपण त्या स्टेबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन मध्ये आपल्याला माहित असावं. म्हणून या रिएक्शन मध्ये रिएक्टिव्ह कोण आहे हे तुम्हाला ऑर्डर मध्ये विचारलं जाईल, डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये विचारलं जाईल, इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये विचारलं जाईल किंवा वन ऑफ द विचारलं जाईल. त्यासाठी आपल्याला असा आपण अल्किल हलाइड किंवा असा आपण एखादा अल्कोहोल निवडायचा आहे ज्यांच्यापासून आपल्याला मोर स्टेबल कार्बोकॅटायन आपल्याला बनेल. तर या पद्धतीने आपण हे कार्बोकॅटायनची स्टेबिलिटी पुन्हा एकदा आपण रिवाइज करतोय. ही ऑर्डर आपण नीट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या कार्बनवर पॉझिटिव्ह चार्ज आलाय त्या कार्बनला एकतर Cl जोडलेला असेल किंवा OH ग्रुप जोडलेला असेल
अशा वेळेस आपल्याला ते रिॲक्शन Sn1 मध्ये पार्टिसिपेट होत असतील तर त्यापासून तो कार्बोकॅटायन बनलेला आहे असं आपण गृहीत धरा आणि त्यानुसार तुम्हाला काय होईल पहा हे कार्बोकॅटायनच्या स्टेबिलिटीच्या आधारावर आपण सांगतो. नेक्स्ट बघा, याच रिॲक्शनचा जो रेट असेल तर तो रेट कशावर डिपेंड असेल तर आणखीन एक आपण सांगू शकता रेट ऑफ रिॲक्शन और Sn1 रिॲक्शन इज ऑल्सो डिपेंड्स ऑन कशावर डिपेंड असेल द न्यूक्लियोफिलिसिटी ऑफ न्यूक्लियोफिल. मग आपण न्यूक्लियोफिलिसिटी ऑफ न्यूक्लियोफिल याच्यावर पण डिपेंड असेल आणि त्यामुळे आपण काय म्हणतोय पहा की ज्यावेळेस आपण एखादा न्यूक्लियोफिल आपण उपयोगात आणला त्यानुसार आपण न्यूक्लियोफिलिसिटी जर बघितला असाल तर आपण म्हणतोय की रेट ऑफ Sn1 reaction is directly proportional to nucleophilicity ही न्यूक्लियोफिलिसिटी वर आपल्याला डिपेंड असेल. त्याचबरोबर आपल्याला रेट ऑफ रिॲक्शन इज डिपेंड्स और डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय असेल लिव्हिंग ग्रुप असेल. त्याला आपण काय म्हणू शकता हा लिव्हिंग ग्रुप आपण त्यांना म्हणू. हा लिव्हिंग ग्रुपची मी तुम्हाला ऑर्डर लिहून दिलेली आहे त्यानुसार तुम्हाला ते लिव्हिंग ग्रुपची आपल्याला ऑर्डर आपल्याला माहित असेल. तर त्याचबरोबर आपण काय म्हणू शकता का याच्यामध्ये आपण रेट ऑफ रिॲक्शन किंवा ज्याला आपण म्हणतो Sn1 रिॲक्शन इज फेवर्ड in presence of polar protic solvent हे पण आपल्याला त्याच्यामध्ये माहित असावं. त्यानंतर पहा याच्यामध्ये काय असेल पहा in this reaction the carbocation is formed as intermediate हा तुमचा इंटरमिडिएट आपल्याला फॉर्मेशन होतो. त्याचबरोबर पहा जर तो इंटरमिडिएट फॉर्मेशन करत असेल तर याचा अर्थ आपण काय म्हणतात विच अंडरगोज म्हणजे ज्याला आपण रिअरेंजमेंट इज पॉसिबल म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला रिअरेंजमेंट आपल्याला पॉसिबल होतो ज्या रिॲक्शन मध्ये कार्बोकॅटायन हा इंटरमिडिएट आपल्याला बनत असतो अशी आपल्याला माहिती या Sn1 रिॲक्शन मेकॅनिझम बद्दल आपल्याला असावी. आता बघा याच्यानंतर आपण पुढच्या कन्सेप्ट मध्ये आपण जर जात असाल तर याच्या स्टेरिओकेमिस्ट्री बद्दल आपण जर विचार केला तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्यावेळेस Sn1 रिॲक्शन मेकॅनिझम घडेल त्या रिॲक्शनला आपण रेसिमायझेशन असं म्हटलेलं आहे आणि रेसिमायझेशन याचा अर्थ आपण असं म्हणतो की फॉर्मेशन ऑफ रेसिमिक मिक्सचर आणि फॉर्मेशन ऑफ रेसिमिक मिक्सचर याचा अर्थ त्याच्यामध्ये 50% रिटेन्शन आणि 50% इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट म्हणतो आणि 50% इन्व्हर्जन आणि 50% रिटेन्शन म्हणतात. बट practically the inversion configuration product is slightly more than the retention configuration. ही आपण गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि ती महत्त्वाची पण असेल. तर त्यासाठी आपण काय म्हणतोय तर त्यासाठी पुढचं सेंटेन्स आपण लक्षात ठेवा की ज्याच्यामध्ये आपण काय म्हणतो इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट इज ऑब्टेन्ड in slightly in more amount than retention configuration product. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये रेसिमायझेशन होतं आणि रेसिमायझेशन होत असताना याला आपण काय म्हणतो इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट हा स्लाइटली मोर अमाउंट मध्ये मिळतो कुणापेक्षा रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट पेक्षा. का मिळतो त्याचं कारण आपण लक्षात घेऊ. आता हा आपण एखादा काय घेतला हा अल्किल हलाइड आपण घेतला बरोबर आहे. हा अल्किल हलाइड आपण घेतला याच्या सोबत हा तुमचा न्यूक्लियोफिल आहे बरोबर आहे. आता न्यूक्लियोफिल आपल्याला अटॅक करत असताना तो फ्रंट साइडने अटॅक करू शकणार नाही. का करणार नाही कारण न्यूक्लियोफिल हा इलेक्ट्रॉन डीच आहे. लिव्हिंग ग्रुप हा पण इलेक्ट्रॉन डीच असतो. दे कॅन रिपेल टुगेदर इच अदर आणि ते एकमेकांना रिपेल करतात आणि त्यामुळे फ्रंट साइड अटॅकिंग आपल्याला कधी होणार नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांच्यामध्ये रिपल्शन आपल्याला मिळतो आणि म्हणून आपण काय म्हणायचं पहा
की ज्यावेळेस हा जरी तुम्हाला याच्यामध्ये रिपल्शन होत असेल तरीही आपण काय केलं, याचा कार्बोकॅटायन बनतो असं म्हटलं, मग कार्बोकॅटायन आपण बनवलं, हा तुमचा कार्बोकॅटायन आपल्याला बनला, हा कार्बोकॅटायन. पण हा जो निघून गेलेला न्यूक्लियोफिल आहे तो तर रिएक्शन वेसल मधून बाहेर तर पडलेला नसेल, तो तिथेच राहणार आहे आणि तो तिथेच राहणारा म्हणजे पुन्हा सोबत राहील, ज्या ठिकाणी डिफिशियन्सी आहे तिथेच राहील. मग या कार्बन आयटमवर पॉझिटिव्ह चार्ज आलाय, मग X हा तुम्हाला काही प्रमाणामध्ये इथं पाहायला मिळतो, बरोबर आहे. मग काही त्याच्या जवळ आसपास आपल्याला पाहायला मिळतो आणि येणारा जो न्यूक्लियोफिल असेल तर हा न्यूक्लियोफिल मोर टाइम्स या साइडनी याला अटॅक करणार नाही, फ्रंट साइडने अटॅक करणार नाही आणि मोर टाइम्स कुठून करेल, बॅक साइड अटॅकिंग आपल्याला करेल. आणि म्हणून आपल्याला काय मिळतो पहा की स्लाइटली मोर अमाउंट ऑफ इन्व्हर्जन प्रोडक्ट्स आर टेक्स प्लेस ॲज कम्पेअर टू रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट. म्हणजे तिथं आयॉन पेअर बनतो आणि आयॉन पेअर बनत असेल तर हा जो अनायन असेल तर तो येणाऱ्या न्यूक्लियोफिलला फ्रंटनी जर अटॅक करत असेल न्यूक्लियोफिल तर याला रिपेल करू शकतो आणि रिपेल जर होत असेल तर तो न्यूक्लियोफिल मोर टाइम्स आपल्याला फ्रंट साइडनी करणार नाही, म्हणजे रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला जास्त प्रमाणात मिळणार नाही. मग तो मोर टाइम्स कुठे जाईल, त्याच्या बॅक साइडने जाईल. तो जर बॅक साइडने जर जात असेल याचा अर्थ आपण काय म्हणतात, स्लाइटली मोर अमाउंट ऑफ इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला मिळत असतो, हे आपण लक्षात ठेवा. हा जर तुम्हाला 45% मिळत असेल तर तो तुम्हाला काय मिळेल, 50% मिळेल. हा जर 35% रिटेन्शन मिळत असेल तर बाकीचा उर्वरित पार्ट कुणाचा मिळेल, इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट आपल्याला मिळतो. त्यामुळं इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट हा कधीही मोर अमाउंट मध्ये असतो कुणापेक्षा, रिटेन्शन कॉन्फिगरेशन प्रोडक्ट पेक्षा. हे एक आपल्याला माहित असावं. आणि याच रिएक्शनला आपण काय म्हणतोय पहा, दिस रिएक्शन इज द रेसिमायझेशन प्रोसेस. याला आपण काय म्हणू पहा, रेसिमायझेशन प्रोसेस असं आपण त्यांना म्हणू शकतो. तर ही माहिती आपल्याला Sn1 रिएक्शन मेकॅनिझम बद्दल आपल्याला असावी. आता याच्यावरचे जे तुम्हाला मी एक्झाम्पल घेणार आहे तर ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण डिस्कशन करू. तर याच्यातला प्रत्येक पॉईंट आपल्यासाठी फार महत्त्वाचा असेल. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण Sn1 रिएक्शन, त्याच्या कंडिशन, त्यानंतर त्याचं एक्झाम्पल आणि त्याचबरोबर आपण काय पाहिला तर त्याच्यामध्ये आपण त्याचं मेकॅनिझम आपण पाहिला, त्याचबरोबर त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स आपण पाहिला, त्याची स्टेरिओकेमिस्ट्री आपण डिस्कशन केली. आता याच्यानंतरचं जो लेक्चर असेल तर ते फक्त एक्झाम्पलचं असेल आणि ते एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण करू. धन्यवाद.